Hello everyone, welcome in today's video lecture. In this video lecture, we are going to start a new chapter, new topic, which is called as the gravitation. आज आपण काय करणार आहोत तर आज आपण एक नवीन टॉपिक नवीन धडा आपला सुरू करणार आहोत. सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 चॅप्टर नंबर फर्स्ट, ज्याचं नाव आहे ग्रॅव्हिटेशन, अर्थातच गुरुत्वाकर्षण. आता आपल्या सगळ्यांना माहिती की ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय, तर ग्रॅव्हिटेशनचा शोध कोणी लावला, तर ग्रॅव्हिटेशनचा शोध लावला होता सर आयझॅक न्यूटन यांनी. कोणी लावला होता? सर आयझॅक न्यूटन यांनी. काय झालं होतं, आपल्या सगळ्यांना ती गोष्ट माहिती आहे. न्यूटन एकदा झाडाखाली बसला होता. कशाच्या झाडाखाली? सफरचंदाच्या झाडाखाली. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यात सफरचंद पडलं. मग नंतर त्याला असा प्रश्न पडला की हे सफरचंद खालीच पडलंय, खालीच का पडलं, वर का नाही गेलं? आणि मग त्यांनी या छोट्याशा प्रश्नावरनं त्यांनी आज ज्या ग्रॅव्हिटेशनच्या आधारे बऱ्याचशा गोष्टींचा शोध लावून ऍडव्हान्स टेक्निक आपण वापरतो आहोत, त्या ग्रॅव्हिटेशनचा शोध लागला आणि तो लावला सर आयझॅक न्यूटनने. मग नंतर असं लक्षात आलं की त्यांनी फक्त हा विचार केलाय का की ग्रॅव्हिटेशन हे फक्त आणि फक्त पृथ्वीवरच अवलंबून आहे का, की फक्त पृथ्वीलाच त्याची गुरुत्वीय शक्ती आहे का, तर नाही. तर त्यांनी मग नंतर ग्रॅव्हिटेशनच्या रिलेटेड अजून काही गोष्टी सांगितल्या. हे सगळं आपल्याला आज या धड्यामध्ये बघायचं. मी जसं नेहमी सांगतो तसं कोणताही धडा शिकायच्या आधी का शिकायचा, कशासाठी शिकायचा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपण असं म्हणतो की आपल्याला ग्रॅव्हिटेशन शिकायचं, तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय, तर ग्रॅव्हिटेशन इज द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू प्लॅनेट्स ऑर द टू ऑब्जेक्ट्स. ग्रॅव्हिटेशन काय आहे? ग्रॅव्हिटेशन हा सिंपली एक फोर्स आहे. ग्रॅव्हिटेशन काय आहे? सिंपली एक फोर्स आहे. कशाचा फोर्स? अट्रॅक्शनचा. कशाचा फोर्स आहे हा? अट्रॅक्शनचा. अट्रॅक्शन म्हणजे काय? एकमेकांकडे आकर्षित करण्याचं जे बल असतं त्याला म्हणतात गुरुत्वाकर्षण. बघा नावातच दिलंय गुरुत्व आकर्षण. आकर्षण म्हणजे एकमेकांकडे काय होणे? अट्रॅक्ट होणे, आकर्षित होणे. जर ग्रॅव्हिटेशनचा अर्थ आहे फोर्स ऑफ अट्रॅक्शन, कुणामध्ये? दोन गोष्टींमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असू शकतं, बरोबर आहे. एकापेक्षा जास्त गोष्टींमध्ये असणाऱ्या एकमेकांप्रतीचा आकर्षणाची शक्ती त्याला म्हणतात ग्रॅव्हिटेशन. मग हा ग्रॅव्हिटेशन आपल्याला शिकायचं का? कारण की आपण लहानपणापासून काय म्हणतात बघत आलोय की चंद्र आपल्याला दिसतो, सूर्य आपल्याला दिसतो, किंवा आपण आतापर्यंत ऐकलं, भूगोलात ऐकलं असेल, सायन्स मध्ये पण आपण पाहिलंय काय की सगळे जे प्लॅनेट्स आहेत, सगळे जे ग्रह आहेत ते सूर्याभोवती एका पर्टिक्युलर कक्षेमध्ये, एका पर्टिक्युलर काय पाथ मध्ये काय असतात, रिव्हॉल्व होत असतात. मला सांगा आता या ग्रहांकडे का जीपीएस आहे का, त्यांच्याकडे कोणी ड्रायव्हर आहे की त्यांना कळतं का त्यांचा रस्ता असा आखून दिला हायवे सारखा की ते त्यांच्या रस्त्यावरच जातात? असं कधी झालंय का की पृथ्वीने तिचा रस्ता सोडला, ती चंद्राच्या सोबत दुसऱ्याच रस्त्यावर गेली? असं होतं का कधी? नाही. मग याच्या मागचं कारण काय? याच्या मागचं कारण काय की सगळे ग्रह त्यांच्याच कक्षेमध्ये फिरतात. याच्या मागचं कारण काय? ह्या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी कुठेतरी ग्रॅव्हिटेशन ही कन्सेप्ट आहे. आणि मग त्याच गोष्टीचा शोध घेण्यासाठी किंवा त्याच्याच गोष्टीच्या जवळ जाण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले काय करावं लागेल, ते ग्रॅव्हिटेशनच्या रिलेटेड जेवढ्याशा गोष्टी आहेत, जसं आपण म्हणतो की गणिताच्या जंगलात जायचं असलं तर पाड्यांची सोबत पाहिजे, बरोबर आहे. तसं जर ग्रॅव्हिटेशन तुम्हाला पूर्णपणे शिकायचंय तर त्याच्यासाठी काही बेसिक कन्सेप्ट आपल्याला शिकाव्या लागतील. आणि त्याच्यातल्या सगळ्यात पहिली बेसिक कन्सेप्ट म्हणून काय म्हणता येईल, तर त्याच्यामध्ये येते सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स. सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स. आता सर सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स, सर्क्युलर मोशनला मराठीत म्हणतात वर्तुळाकार गती, आणि सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे अभिकेंद्री बल. सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे अभिकेंद्री बल. आता सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय हे आपण सगळ्यात पहिले. सर्क्युलर मोशन, मोशन म्हणजे काय? मोशन म्हणजे एखादी गोष्ट या जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणे, त्याला म्हणतात मोशन. एखादी गोष्ट ज्यावेळेस त्याची जागा बदलते, पोझिशन बदलते, त्यावेळेस आपण म्हणतो की ती गोष्ट कशामध्ये? मोशन मध्ये. ती गोष्ट गतिमान आहे. मग ही मोशन कशी पाहिजे? सर्क्युलर. म्हणजे त्या मोशनचा जो पाथ आहे, पाथ म्हणजे काय? रस्ता. ते मोशन कोणत्या दिशेने जाते
ती दिशा कशी पाहिजे, ते डायरेक्शन कसं पाहिजे, ते सर्क्युलर पाहिजे. याचाच अर्थ असं मोशन ज्याचं डायरेक्शन सर्क्युलर आहे त्या मोशनला आपल्याला म्हणता येतं सर्क्युलर मोशन. याचं उदाहरण घ्यायचं झालं तर पंखा, त्याच्यानंतर एक हँडमेड उदाहरण किंवा आपण लहानपणापासून खेळत आलो असतो, कधी ते काटाकाटी खेळले का, काय दगडाला दोरा बांधतो बघा आपण संक्रांतीच्या वेळेस आणि मग नंतर ते गोल गोल फिरवत खेळायचं. तर मला सांगा, समजा एखाद्या दोऱ्याला एक दगड बांधला सगळ्यात शेवटी आणि तो दोरा तुम्ही असा हातात धरा आणि त्याला गोल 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 फिरवा, काय होतं, ते फिरतं. आता ते फिरतं कसं, त्याचं आपण डायग्रामॅटिकली काय पाहू, रिप्रेझेंटेशन पाहू, आकृतीमध्ये बघूया की ते कसं होतं. हे इथे समजा आपल्या हातामध्ये आपण हा दोरा धरलेला आहे, हा दोरा बरोबर, या दोऱ्याला बांधलेला हा दगड, आपण जिथे उभे आहोत त्याला नाव देऊ ओ, जो दगड आहे तो दगडला नाव देऊ आपण ए, आणि हा दगड कसा फिरतोय, सर्क्युलर मोशन मध्ये. कसा फिरतोय, सर्क्युलर मोशन मध्ये हा दगड काय होतोय, फिरतोय. मग आता हे तर झालं सर्क्युलर मोशन, पण सर आपण याला डायरेक्शन देताना, म्हणजे मला सांगा हा ए ज्या वेळेस याला तुम्ही फोर्स लावताय, तो फोर्स तुम्ही कोणत्या डायरेक्शन मध्ये लावतो, आपण ते बल या डायरेक्शन, बरोबर, या डायरेक्शन आपण मध्ये काय लावलं, त्याचं फोर्स लावलं. मग मला सांगा हा दगड असा सरळ गेलाय का, नाही, हा दगड तर सर्क्युलर मध्ये गेला ना. मग असं काय की ज्याच्यामुळे हा दगड सरळ न जाता एका सर्कल मध्ये फिरतोय, तर ती गोष्ट आहे सेंट्रिपिटल फोर्स. काय, सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल या शब्दामध्ये दोन शब्द येतात. पहिला शब्द येतो सेंटर, सेंटर, आणि दुसरा शब्द येतो पिटल. सेंट्रिपिटल याचा अर्थ सेंटर सिकिंग फोर्स. सेंटर सिकिंग फोर्स म्हणजे सेंटरच्या दिशेने जाणारा फोर्स. कोणत्या दिशेने जाणारा फोर्स, सेंटरच्या कडे जाणारा फोर्स. अभिकेंद्री बल याचा अर्थ असा बल की जे केंद्रकाकडे जाते. कुणाकडे जाते, केंद्रकाकडे. म्हणजे या डायग्राम मध्ये ज्यावेळेस आपण असं म्हणतो की हा दगड फिरतोय, म्हणजे याची व्हेलॉसिटी, दगडाची जी व्हेलॉसिटी आहे त्या व्हेलॉसिटीचं डायरेक्शन जर आपण इथे पाहिलं तर ते डायरेक्शन तुम्हाला अपवर्ड मध्ये दिसतं. पण ज्या वेळेस तुम्ही या दगडावरचा फोर्सचं डायरेक्शन पाहता त्यावेळेस ते डायरेक्शन कुणाकडे जाताना दिसतंय, सेंटरकडे जाताना दिसते. आणि याच गोष्टीमुळे हा दगड सरळ न जाता गोल गोल फिरतो. आलं लक्षात. तर या सेंटरकडे ओढणाऱ्या फोर्सला म्हटलं जातं सेंट्रिपिटल फोर्स. काय म्हटलं जातं, सेंट्रिपिटल फोर्स. मग मला सांगा, जर हा सेंट्रिपिटल फोर्स आपण इथे लावला नाही, हा सेंट्रिपिटल फोर्स आपण इथे लावला नाही, मग काय होईल, मग हा जो दगड आहे तो सर्क्युलर मोशन मध्ये जाण्याच्या ऐवजी हे जे सर्कल आहे ना, या सर्कलची जी टँजेंट आहे, टँजेंट म्हणजे काय, स्पर्शिका ज्याला म्हणतो आपण मराठीमध्ये, तर त्या टँजेंटच्या डायरेक्शन मध्ये, आता इथे हा दगड आहे, या दगडाच्या पॉइंट वरून जर या सर्कलला जाणारी, या सर्कलची जर टँजेंट काढली, स्पर्शिका काढली, तर काय होईल, ती अशी, बरोबर. तर या दगडावर जर तुम्ही सेंट्रिपिटल फोर्स लावलाच नाही, अभिकेंद्री बल लावलंच नाही, तर हा दगड सर्क्युलर डायरेक्शन मध्ये जाण्याच्या ऐवजी सरळ निघून जाईल टँजेन्शियल मध्ये. आलं लक्षात. आणि याच मेकॅनिझमचा वापर किंवा याच गोष्टीचा वापर कशात करता माहिती का, शेतात जेव्हा मचाणावर उभा राहून ते गोफण फिरवतात ना, गोफणीतनं दगड मारतात, त्यावेळेस जी गोष्ट वापरल्या जाते ते जे सायन्स आहे त्या गोष्टीच्या मागचं ते सायन्स आहे की तिथे ज्यावेळेस तुम्ही फिरवत असता त्यावेळेस त्या दोरीच्या साहाय्याने तुम्ही त्याच्यावर कोणतं बल लावता, कोणता फोर्स लावता, सेंट्रिपिटल फोर्स. आणि ज्यावेळेस तुम्ही ती दोरी सोडून देता त्यावेळेस तुम्ही लावत असलेला सेंट्रिपिटल फोर्स ते काय होतो, संपतो, आणि म्हणून तो दगड त्या पॉइंट पासून टँजेन्शियल डायरेक्शन मध्ये जाऊन भिरकावला जाऊन जिथे आपल्याला मारायचा असतो तिथे मारला जातो. आलं लक्षात. हे असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ज्यावेळेस तुम्ही सायन्स शिकाल ना त्यावेळेस तुम्हाला सायन्स खूप इंटरेस्टिंग वाटतं. सायन्स काही खूप अवघड नाही. जे तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये पाहता ते का होतं तसं, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही ज्यावेळेस शोधायला लागाल त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने सायन्स शिकाल. बरं, तर मग हे सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स आपल्याला इथे कळालंय. आता आपण पाहूयात या सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स वर आधारित जे काही लॉज आहेत ते लॉज आपल्याला आता बघायचे. आता मला सांगा, जर आपण असं म्हणतोय की ग्रॅव्हिटेशन, काय ग्रॅव्हिटेशन ही गोष्ट फक्त आणि फक्त पृथ्वीशी निगडित आहे का, नाही,
तर ही या पूर्ण सौरमालेमध्ये म्हणजे या पूर्ण सोलार सिस्टीम मध्ये जेवढे काही प्लॅनेट्स आहेत, या पूर्ण युनिव्हर्स मध्ये जेवढ्या काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टींमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो. मग हे सगळ्या ज्या गोष्टी ज्या युनिव्हर्स मध्ये त्यांना काय म्हटलं जातं, तर त्यांना मराठीत म्हणतात खगोलीय गोष्टी किंवा त्यांना म्हणतात प्लॅनेटरी ऑब्जेक्ट्स. मग ह्या प्लॅनेटरी ऑब्जेक्ट्स किंवा या प्लॅनेटरी ऑब्जेक्टचे जे रोटेशन्स असतात, रिव्होल्यूशन्स असतात, याचा माणसाने खूप जुन्या काळापासून अभ्यास केला. भारतात सांगायचं झालं तर आपल्याकडे ज्योतिषशास्त्र आहे बघा, ग्रहमान फिरले, ग्रहदशा फिरली, 7व्या स्थानावर कुंडलीत अमका अमका आहे. हे काय आहे, तर हे आकाशामध्ये असणारे ग्रह यांचं उघड्या डोळ्यांनी केलेल्या निरीक्षणानुसार आखलेले हे काय बेत. जोपर्यंत माणसाला दुर्बिणीचा शोध नव्हता, टेलिस्कोपचा शोध नव्हता, तोपर्यंत माणसाने काय केलं, आकाशात ज्या चंद्र ताऱ्यांचं पोझिशन दिसतं त्याच्यावरून त्यांनी काय केलं, आकाशातल्या खगोलीय गोष्टींचा काय केला, अभ्यास केला, प्लॅनेट्सचा काय केला, अभ्यास केला, स्टार्सचा अभ्यास केला. पण ज्या वेळेस गॅलिलिओ गॅलिली या शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावला, टेलिस्कोपचा शोध लावला, त्यानंतर मात्र आपल्याला ग्रहांच्या स्थितींबद्दल, ग्रहांच्या पोझिशन बद्दल, प्लॅनेटच्या पोझिशन बद्दल, स्टार्सच्या पोझिशन बद्दल, आपल्या सूर्यमालेच्या बाहेर अजून काय काय या सगळ्या गोष्टींबद्दल काय होत आली, इथे एक वेगवेगळ्या अचूक अशी माहिती भेटत आली. आणि मग त्या सगळ्या माहितीचा अभ्यास जर कोणी केला असेल, फक्त माहितीचा अभ्यास, त्यांनी काही एक्सपेरिमेंट वगैरे केले नाही, जे दिसतं त्याचं त्यांनी काय केलं, फक्त ऑब्झर्वेशन, ते कोणी केलं, तर ते केलं जोहानस केपलर नावाच्या एका सायंटिस्ट. जोहानस केपलर नावाच्या एका सायंटिस्ट त्यांनी केलेल्या ऑब्झर्वेशन नुसार त्याला असं लक्षात आलं की हे जे प्लॅनेट्स आहेत यांच्यामध्ये काही नियमितता आहे, रेग्युलॅरिटीज आहेत, काही ट्रेंड्स आहेत. जसे आपण मागच्या धड्यात पाहिलं ना पिरियॉडिक ट्रेंड, तसे या प्लॅनेट्सच्या रिव्हॉल्यूशन मध्ये सुद्धा काही ट्रेंड्स आहेत. हे ट्रेंड्स त्यांनी आपल्या 3 लॉ मधून सांगितले. किती लॉ मधून? 3 लॉ मधून. तर केपलरने किती लॉ सांगितले? 3 लॉ सांगितले केपलरने, म्हणून त्या लॉ म्हटलं जातं केपलर्स लॉ. काय म्हटलं जातं? केपलर्स लॉ. तर पाहूया, खूप सोपे लॉ आहेत, जास्त डोकं लावायची गरज नाहीये. नीट लक्ष जर दिलं तर हे लॉ तुम्हाला पेपर मध्ये कन्फर्म 3 मार्क देतात. आलं लक्षात? पहिला लॉ पाहूयात आपण, केपलर्सचा फर्स्ट लॉ. केपलरचा पहिला, हा पहिला लॉ काय सांगतो? पहिला लॉ सांगतो की जेवढे पण प्लॅनेट्स आहेत, जेवढे पण प्लॅनेट सूर्याच्या भोवती फिरतात, त्या सगळ्या प्लॅनेटची जी ऑर्बिट आहे, त्या ऑर्बिटच्या शेप बद्दल आपल्याला काय सांगतो? केपलरचा पहिला लॉ माहिती सांगतो. कशाबद्दल माहिती सांगतो? इट gives information about shapes of orbits of planets. जेवढे पण प्लॅनेट्स आहेत त्या सगळ्या प्लॅनेट्सच्या ज्या ऑर्बिट आहेत, त्यांच्या ज्या कक्षा आहेत, त्या कक्षांबद्दलची, त्या कक्षांचा आकार कसा आहे याच्याबद्दलची माहिती कोण देतं? केपलरचा पहिला. आता आपण पाहूया केपलरच्या पहिल्या लॉचं स्टेटमेंट, म्हणजे नेमका केपलरचा पहिला लॉ काय. केपलरचा पहिला लॉ सांगतो की ऑर्बिट ऑफ planets revolving around the sun, orbits of planet revolving around the sun are elliptical in shape. इलिप्टिकल इन शेप. सूर्याच्या भोवती फिरणाऱ्या प्रत्येक ग्रहाची कक्षा ही कशी आहे? लंबवर्तुळाकार आहे, इलिप्टिकल आहे. इलिप्टिकल म्हणजे काय? इलिप्टिकल म्हणजे असा शेप ज्याला मध्ये 2 सेंटर असतात आणि ज्याला आपण कॉमन लँग्वेज मध्ये म्हणतो अंडाकृती शेप. कोणता शेप? अंडाकृती शेप. बरं, एवढंच सांगितलंय का? नाही. त्याच्या पुढे त्यांनी सांगितलं इलिप्टिकल शेप विथ sun at its one foci. sun at its one foci. कधी पण लक्षात घ्यायचं, इलिप्स ज्याला आपण म्हणतो, लंबवर्तुळ ज्याला म्हणतो ना, अंडाकृती शेप, त्या अंडाकृती शेप मध्ये आपल्याला किती सेंटर असतात? 2 सेंटर.
किती सेंटर असतात? 2 सेंटर. केपलरने काय सांगितलं, प्लॅनेट्सची जी ऑर्बिट आहे, प्लॅनेट्सची जी काय ऑर्बिट आहे, ती ऑर्बिट सूर्याभोवती फिरण्याची जी ऑर्बिट आहे, आता याची आपण एक छोटीशी अशी छान डायग्राम काढूया तिथे वर केपलरच्या पहिल्या लॉची. इंटरेस्टिंग आहे. हा काय सन, या सनच्या भोवती कोण फिरतंय? इलिप्स पाहिजे नाही. या सनच्या भोवती कोण फिरतंय? प्लॅनेट. आता कोणता प्लॅनेट फिरणार आहे? हा ही काय आपली अर्थ. या अर्थची जी ऑर्बिट आहे ती कशी आहे? इलिप्टिकल. हे कोणी सांगितलं? केपलरच्या पहिल्या लॉ. एवढंच सांगितलं का? नाही. इलिप्सचे जे 2 सेंटर असतात, ते 2 फोकाय असतात, C2 आणि C1. त्याच्यातल्या एका फोकसवर कोण असतो? सन. इथे बघितलं तर याचा जो पहिला फोकस आहे त्याच्यावर कोण आहे? सन. दुसऱ्या फोकसवर कोणी आहे का? नाही. आणि या सनच्या भोवती इलिप्टिकल शेप मध्ये कोण फिरतंय? अर्थ फिरतंय. हा झाला केपलरचा पहिला लॉ. आहे का काही अवघड याच्यामध्ये? अजिबात नाही. काय लक्षात ठेवायचंय? जे आपल्याला माहिती आहे तेच आपल्याला इथे केपलरने सांगितलंय की सूर्याभोवती जेवढे ग्रह तारे जे काही फिरत असेल ते सगळ्या फिरणाऱ्यांची जी कक्षेचा जो आकार आहे तो कसा आहे? अंड्यासारखा, ज्याला आपण मग काय म्हणतो? लंबवर्तुळाकार, इलिप्टिकल. त्याच्यात ऍडिशन काय केली आहे फक्त की विथ सन अँड इज वन फोकाय. त्याच्या एका फोकसवर कोण आहे? सूर्य आहे. आलं लक्षात? हा झाला केपलरचा पहिला लॉ. काय? हा केपलरचा पहिला लॉ. याच्यानंतर आपण पाहूया केपलरचा जो सेकंड लॉ आहे तो काय म्हणतो. केपलरचा जो दुसरा नियम आहे तो आपण याच्या पुढच्या लेक्चर मध्ये पाहू. टुडे वी विल स्टॉप हियर. इन नेक्स्ट लेक्चर वी आर गोना सी द व्हाट आर द केपलर सेकंड लॉ अँड द थर्ड लॉ. टुडे वी विल स्टॉप. सगळ्यांनी एक्सरसाइज जी आहे, आपण याच्या आधी जो धडा शिकलो होतो पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स, त्या धड्याची एक्सरसाइज लिहून त्याच्यातले काही डाउट्स असतील तर ते डाउट्स मला कळवा. त्याच्यानंतर एक्सरसाइज पूर्ण कंप्लीट सॉल्व्ह झाली असेल तर त्याचे फोटो काढून WhatsApp ग्रुपवर पाठवा. सगळ्यांनी घरचा अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. आणि आज इथे आपण थांबूया. थँक्यू.